त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। कणकवली शहरामध्ये उड्डाण पुलाखाली सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेबद्दल कणकवली रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं बोलताना सांगितलंय की आम्ही आमच्या गणपतीचा मंडप हटवण्यासाठी तयार आहोत, पण सर्व स्टॉल आणि अतिक्रमण महामार्ग प्राधिकरणानं हटवावं अशी आक्रमक भूमिका रिक्षा चालक यांनी घेतली आहे। यावेळी रिक्षा संघटना अध्यक्ष बाळा वराडकर, सरचिटणीस मधुसूदन उर्फ भाई परब, बाळू वालावलकर, रुपेश आमडोसकर, राजेश सावंत उपस्थित होते। कणकवली उड्डाणपुलाखाली स्टॉल हटवायची मोहीम सुरू आहे। आपण रिक्षावाले आहात आणि रिक्षावाल्यांचा गणपती येथे होता, हे देखील हटवणार आहेत अशी माहिती येते, काय सांगता? मला का सगळं काढलं तर सगळं काढायला पाहिजे, हे बरोबर आहे। आम्ही सुद्धा काढायला तयारच आहोत, असं काही नाही वेगळं की बुवा काढायचंच नाही असं काही नाही। गणपतीचं असल्यामुळे आम्ही ठेवलं, आम्हाला काही नोटीस वगैरे काही त्यांनी दिलेली नाही, त्यामुळे आम्ही संभ्रमात पडलो की गणपतीचं म्हणून राहील। पण त्यांनी आज आम्हाला इथे आल्यावर काय सांगितलं, ते काढलंच पाहिजे, कधीच काढणार असं नाही, मग तर उद्या साहेब काढून घेतो असं बोललो। तर आता शेवटी कसं आहे, त्याच्यामध्ये सामान आहे ते सगळं दूर केलं पाहिजे, कामगार तर मिळाले पाहिजेत। तुम्ही 1-1.5 वाजता येऊन सांगितलं तर अगोदर नोटीस दिली असती तर काय कालच काढून ठेवलं असतं ना आम्ही। पण भाषा जरा चांगली ठेवली पाहिजे अधिकाऱ्यांनी। आता उड्डाणपुलाच्या पुढे आमची कणकवलीमध्ये मेजॉरिटी आहे रिक्षा संघटनेची मोठी, असं काही सांगत नाही। एकही स्टॉल लागता कामा नये ऐकला, तर मग एकही स्टॉल लागला तर आम्ही सुद्धा तसंच लावणार। मग उड्डाणपुलाखाली हे गणपती, जिथे गणपती बसवते रिक्षा स्टँडच्या आहे, ते उद्या आपण काढणार आहात, काय सांगता? ना आम्ही आता उद्या काढण्याचं निश्चित केलं आहे। एक बाजू अशी होती की गणपती म्हणजे आपलं जो सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून जे आपल्या कणकवलीची एक शान आहे, ते जपण्याचं काम आम्ही रिक्षाच्या माध्यमातून करतो आहोत। गेली 35 ते 40 वर्ष हा गणेशोत्सव इथे होतो, तर आजपर्यंत असा प्रसंग कधी आलेला नव्हता की तो काढून बाजूला करायचं। परंतु आम्ही कायद्याची बंधनं पाळणारी माणसं आहोत, त्यामुळे कायद्याला जे मान्य असेल ते आम्ही सर्व करणार। त्यामुळे आम्ही हे जी शेड आहे गणपतीची, ती आमचं सामान त्याच्यामध्ये जपून ठेवलेलं असल्यामुळे ती आम्हाला आता सुरक्षित काढून ती व्यवस्थित या ठिकाणी आम्ही बांधून ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत। मग आमची कुठलीही हैगय नसताना जर उद्या भविष्यात या ठिकाणी कणकवली शहरात पुन्हा जर स्टॉल उभे केले गेले आणि ते स्टॉल जर वारंवार काढण्याचा प्रसंग येत असून जर आम्हाला असा नाहक त्रास होणार असेल, तर यापुढे कोणत्याही परिस्थितीत जर स्टॉल लावण्यात आले आणि जर ते गव्हर्नमेंटने कधी मान्य केलं, हायवेवाल्यांनी त्याच्यावरती लगेच कारवाई नाही केली, तर मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी गणेशोत्सवाचा मंडप कायमस्वरूपी राहील, मग तो हटवला मात्र जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी, एवढं निश्चित आम्ही सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।